नमस्कार, मी तृप्ती रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत वाफ वड्याचं कालवण। ह्याची टेस्ट सेम चिकन सारखीच असते। तर इथे मी पहिला मसाला भाजून घेतलाय हा सगळा। वाटण्यासाठी मी इथे खोबऱ्याचे 7-8 काप घेतलेत भाजून, शेंगदाणे घेतले, लसूण घेतले आणि 2 चमचे धणे घेतलेत, 2 चमचे काळे तीळ घेतले खुरासनं आणि 2 मोठे कांदे बारीक चिरून भाजून घेतलेत आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलाय मी। आणि इथे आपल्याला वडे बनवण्यासाठी मी डाळ 1 तास भिजवून घेतली। 1 वाटी डाळ घेतली, चना डाळ आणि 4 मिरच्या घेतल्या, जिरं घेतलंय, कोथिंबीर घेतली, हळद घेतली आणि मीठ घेतलंय। आणि इथे मसाल्यामध्ये मी 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा सुहाणा मसाला आणि 1 चमचा आणि अर्धा चमचा हळद घेतली। तर पहिल्यांदा आपण डाळ वाटून घेणार आहोत। ह्याची छानपैकी पेस्ट करून घ्यायची आपल्याला। त्यासाठी मी आता ही डाळ ओतते ह्याच्यामध्ये आणि सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला वाटून घ्यायचे। छानपैकी मऊसूत पेस्ट करून घ्यायचे, जाडसर नाही ठेवायचे, पेस्ट करून घ्यायचे बारीक पूर्ण। आता मी मिक्सरला लावून घेते। थोडं पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये जेणेकरून चांगली पेस्ट व्हायला। बघा आपली इथे पेस्ट करून तयार झाली आहे। हे एका भांड्यात काढून घेते मी। आणि आता आपल्याला कालवणाचा मसाला वाटून घ्यायचा आहे। मी इथे ऑलरेडी भाजून घेतलाय। आता हे वाटून झालंय आपलं। आता मी गॅसवरती पॅन ठेवते आणि त्याच्यावरती आपल्याला छोटे छोटे वडे काढून घ्यायचे आहेत। गॅसची फ्लेम थोडीशी लोच ठेवायची जेणेकरून ते करपू नये खालून। तर इथे पहा आपले सगळे वडे करून झाले। तुम्हाला वाटलंच मोठे पाहिजे तर मोठे काढू शकता, छोटे काढू शकता। थोडंसं मी तेल टाकते ह्यावरती। आता हे आपल्याला परतून घ्यायचे आहेत। दोन्ही साईडने आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे ते। इथे पहा आपले वडे भाजून झाले। आता मी एक डिश मध्ये काढून घेते। अशा पद्धतीने आपले वडे झाले पाहिजेत। हे बघा। आता मी कढई ठेवते। कढईमध्ये आपल्याला थोडं तेल टाकायचंय आणि त्यामध्ये मी आता कढीपत्ता टाकणार आहे। कढीपत्त्याने कालवणाला टेस्ट छान येते। आणि सगळे मसाले आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत। 1-2 मिनिटं आपल्याला हे छानपैकी तेलामध्ये मिक्स करून घ्यायचंय। आणि यामध्ये आता वाटण टाकायचं आपल्याला। वाटणाला छानपैकी तेल सुटेपर्यंत आपण वाटण तेलामध्ये फ्राय करणार आहोत। ह्याने काय होतं तर कालवणाला तरी सुद्धा खूप छान येते। बघा आपल्या कालवणाला आता आपल्या मसाल्याला आता तेल सुटत चालले। 2 ते 3 मिनिटं आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचे। बघा छानपैकी तेल सुटले। आता यामध्ये मी थोडं पाणी ऍड करते। आणि आपल्याला 5 ते 10 मिनिटं आपल्याला चांगल्यापैकी शिजवून घ्यायचंय। ह्याला एक उकळी काढून घ्यायची आपल्याला। थोडी कोथिंबीर टाकते मी यावरती। बघा आपल्या कालवणाला आता उकळी आलेली आहे। छानपैकी उकळी आली आहे। आता ह्यामध्ये आपल्याला वडे टाकायचे आहेत। आणि वडे टाकून झाल्यानंतर आपल्याला मॅक्झिमम 3 ते 4 मिनिटं आपल्याला कालवण पुन्हा शिजवून घ्यायचंय। जास्त पण शिजवायचं नाही कारण वड्यांचं चुरा होऊ नये, त्यामुळे 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचंय। बघा आपलं कालवण तयार आहे।